Hello students, let's learn 1.6 Into the Wild by Kiran Purandare. See the part 2, Tracking the Panther of Nagarhole. Part 2 has been extract from CN Traveler magazine published by the Land Rover India. आणि हा जो पार्ट 2 आहे हा एक्स्ट्रॅक्ट CN ट्रॅव्हलर मॅगझिन पब्लिश्ड बाय लँड रोवर इंडिया याच्यातनं घेतलेला आहे. इट इज अबाउट द साज जंग नोन फॉर हिज वाईल्ड लाईफ फोटोग्राफी. आणि साज जंग आहे जे प्रसिद्ध आहेत वाईल्ड फोटोग्राफीसाठी. तर त्यांचं वर्णन इट इज अबाउट द साज जंग नोन फॉर हिज वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये जे फेमस आहेत प्रसिद्ध आहेत त्यांच्याबद्दल हे लिखाण आहे. इट ऑल्सो टेल्स अस अबाउट हिज एफर्ट्स टू इस्टॅब्लिश BCRTI. BCRTI मीन्स बफर कॉन्फ्लिक्ट रिसोल्युशन ट्रस्ट ऑफ इंडिया. हे जी एफर्ट्स आहेत क्रिएट करण्यासाठी लेखकाने घेतलेले ट्रस्ट जी आहे संस्था जी आहे ती लेखकाने क्रिएट केलेली आहे, स्थापन केलेली आहे. फॉर द कन्व्हर्सेशन ऑफ द फॉरेस्ट बाय एज्युकेटिंग द लोकल रुरल फोक अँड प्रोव्हाइडिंग देम विथ अ साऊंड रिलायबल सोर्स ऑफ इन्कम. आणि याच्यातून लेखकाने साज जंग जे आहेत वाईल्ड फोटोग्राफर जे आहेत तर या वाईल्ड फोटोग्राफरनी रुरल जे लोक आहेत तर त्यांना इन्कम सोर्स या BCRTI मधून सुरू करून दिलेले आहेत. लेट्स सी द पार्ट 2. साज जंग इज अ वाईल्ड फोटोग्राफर. आणि साज जंग जे होतं तर ते कोण होते? वाईल्ड लाईफ फोटोग्राफर, सिनेमॅटोग्राफर, बिग कॅट ट्रॅकर, man animal conflict resolution seeker and the lodge owner all rolled into one. साज जंग हे वन्य छायाचित्रकार, सिनेमॅटोग्राफी चलचित्रकार, बिग कॅट ट्रॅकर वाघांचा मागोवा घेणारे, मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट रिसोल्युशन मनुष्य प्राणी संघर्ष निराकरण करणारे, अँड लॉज ओनर आणि एका लॉजचे काय होते? मालक होते. ऑल रोल्ड इंटू वन. आणि हे सर्व ते एकटेच करत असायचे. म्हणजेच मालक अशा सर्व एकाच ठिकाणी एकवटलेले असे बहुआयामी वाईट पर्सनॅलिटी लेखकाची साज जंगची होती. वेन हीज away from the jungle of the Nagarhole, officially called the Rajiv Gandhi National Park, his leading photography safaris in Africa were showcasing to his work at the art galleries in capital cities and the speaking into those interested in the conserving the planet's reach. When he is away from the jungles of Nagarhole, officially called the Rajiv Gandhi National Park, जेव्हा ते अधिकृतपणे द राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागरहोलच्या जंगलात फिरत नसतात तेव्हा आफ्रिकेत छायाचित्रणाच्या सफारी नेत असतात किंवा राजधानी शहरामधल्या आर्ट गॅलरी मध्ये त्यांच्या कलाकृतींचे प्रदर्शन मांडत असतात. शोकेसिंग हिज वर्क ॲज आर्ट गॅलरी इन द कॅपिटल सिटीज. आणि राजधानीच्या शहरांमधल्या आर्ट गॅलरीमध्ये त्यांचं कलाकृतीचं प्रदर्शन मांडत असतात. आणि पृथ्वीवरील संपत्तीचे जतन करण्यास इच्छुक असणाऱ्यांशी संवाद साधत असतात. ज्या एका घटनेमुळे Saj recall his great clarity in incident that ultimately leads to his answering the call of the
Felines over a career dedicated to finance. ज्या एका घटनेमुळे अर्थव्यवस्थेमधील आपले करिअर सोडून साजने मार्जार जातीच्या साधे दिली, ती घटना त्यांना अगदी स्पष्टपणे आठवतीये. इट वॉज समवेअर अराउंड सनसेट. आणि त्यावेळेस काय घडलं होतं बघा, साधारण सूर्यास्ताची वेळ होती. इट वॉज समवेअर अराउंड सनसेट. वी वेअर ॲट अ जंक्शन. आणि लेखक म्हणतायत की आम्ही, ती सूर्यास्ताची वेळ होती, आम्ही एका जंक्शनवर उभे होतो. द डिअर वॉज कॉलिंग. आणि हरणे ओरडत होती. He says he went around a blind turn. He continues, and up ahead on the path was this old leopard. आणि लेखक म्हणतायत की त्या रस्त्यावर काही अंतरावर एक वयस्कर बिबट्या लेखकाला दिसला होता. साज जंगला दिसला होता. शी कुड टेल इट वॉज द पास्ट टाइम प्राईम, हिज प्राईम. आणि त्याची उमेदीची वर्ष सरली होती. द जंगल हॅड टेकन अ लॉट ऑन हिम. ही ओनली हॅड 3 कॅनीज. हिज आईज वेर सॅगिंग. सॅगिंग मीन्स ड्रॉपिंग लॅग्स. आणि त्याचे जे डोळे होते ते सैल पडलेले होते. हिज आईज वेर सॅगिंग, सैल पडलेले, ड्रॉपिंग लॅग्स. Close to this leopard was another very young, good-looking male who was soon to come into the prime. आणि जवळच दुसरा एक तरुण देखणा एक नर होता, ज्याचा उमेदीचा काळ सुरू व्हायचा होता. It was like looking at the past and the present. आणि लेखक म्हणतायत की जणू भूतकाळ आणि वर्तमान काळ समोर उभे ठाकले आहेत असं वाटत होतं. इट वॉज क्लिअर दॅट देअर वॉज गोइंग टू बिग अ फाईट. आणि आता असं वाटत होतं की तेथे लढाई होणार. अनफॉर्च्युनेटली द सन वॉज सेटिंग अँड वी हॅड टू लिव्ह. आणि दुर्दैवाने आम्हाला काय झालं, सूर्य मावळत होता आणि आम्हाला निघावे लागणार होते. बट द नेक्स्ट मॉर्निंग आय वेंट बॅक टू द स्पॉट. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा साज त्या ठिकाणी गेले. एका उंच काय होतं बघा. बट द नेक्स्ट मॉर्निंग आय वेंट टू स्पॉट सिटिंग ऑन अ हाय रॉक वॉज दॅट यंग लेपर्ड. आणि त्यांनी पाहिलं की तिथं कोण बसलं होतं, की तिथं एका खडका उंच जागेवर तो तरुण बिबट्या बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरच्या खोल जखमेतून रक्त ठिपकत होतं. Dropping from gas across his face, he sat there like he was king of the jungle. आणि तो जंगलचा राजा असल्याच्या थाटात तिथे बसला होता. I knew right then that he had taken over, that it was the beginning of a new journey for him and for me. आणि त्या क्षणी माझ्या लक्षात आले की त्याने राज्य मिळवले आहे आणि त्याच्या नव्या कारकिर्दीला सुरुवात झाली होती आणि माझ्याही. Photographs of that leopard, the victor, surface as Saz named him, not only made Saz famous among India's wildlife community, but also led to Saz an enviable reputation as a chronicler of the wild. साजने नामकरण केलेल्या त्या विजेत्या बिबट्याच्या स्कारफेसच्या छायाचित्रामुळे साजला केवळ भारतीय वन्यजीव व्यावसायिक जमातीचंच ध्येय प्रसिद्धी मिळाली नाही, तर त्याला वन्यजीवनाचा इतिहासकार म्हणून हेवा वाटावा असा नावलौकिकही मिळाला. फोटोग्राफर ऑफ दॅट लेपर्ड, the victor surface of as a Saz name is not only made of Saz famous among India's wildlife community, but also led to Saz
unviable reputation as a chronicler of the wild. Chronicler, a person who records something. Through my journey of photographing surface, I was discovered other leopards, his mates, and discovered his nemesis tigers. आणि लेखक सांगतायत साजजंग म्हणतायत की काय होतं त्याच्यामध्ये, काय तर त्याला वन्यजीवनाचा त्यांना फक्त भारतातच नव्हे तर त्याला वन्यजीव इतिहासकाराचा नावलौकिकही मिळालेला होता. पण स्कारफिशची छायाचित्रणं काढण्याच्या माझ्या प्रवासामध्ये मला अनेक बिबटे, त्यांचे सोबती आणि वाघही काय करता आले, शोधता आले. आय ऑल्सो डिस्कवर द करंट प्रोटोगॉनिस्ट ऑफ वर्क व्हाईल ट्रॅकिंग सरफेस. आणि स्कारफेसचा मागोवा घेताना मला माझा सध्याचा नायक साया देखील सापडला. दिस इज द वर्ल्ड फर्स्ट ब्लॅक पॅन्थर, the behavior of which is the being documented so intimately on camera by tracking its movement. आणि साजजंग काय म्हणतात बघा की मला माझ्यातला जो साया आहे तो याच्यामुळे सापडला की आणि हा जगातील पहिला काळा चित्ता आहे की ज्याच्या हालचालींचा मागोवा घेताना त्याचे वर्तन अतिशय बारकाईने कॅमेऱ्यामध्ये टिपले जात आहे आणि त्याची काय ठेवली जात आहे, नोंद ठेवली जात आहे. सो फॉर ऑल द रिसर्च ऑन द ॲनिमल हॅज बीन डन थ्रू कॅमेरा ट्रॅप्स. आणि ज्याच्या हालचालींचा मागोवा घेऊन त्याचे वर्तन अतिशय बारकाईने कॅमेऱ्यामध्ये टिपले जात आहे आणि त्याची काय ठेवली आहे जात आहे, नोंद ठेवली जात आहे. आणि आत्तापर्यंत या प्राण्यावरील सर्व संशोधन कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून केले गेलेले आहे. Through much of the toil, Saj has managed to collect the precious footage, including that of the animal mating, to spice together the incredible landscape of a Black Panther's life. आणि साजजंग म्हणतायत की आतापर्यंत त्या प्राण्यावरील सर्व जे संशोधन आहे की ते कॅमेऱ्याच्या माध्यमातून केलं गेलं आणि अनेक महिन्यांच्या धडपडीने साजला काळ्या चित्त्याच्या आयुष्यातील अनेक मौल्यवान टिपणे त्याच्या पैदास निर्मितीच्या काळासहित गोळा करता आली आणि ती एकत्रित केल्यामुळे काळ्या चित्त्याच्या जीवनाचा अद्भुत पट उलगडा त्याच्यामुळे झाला. Piece together means create something by joining the separate parts of it together. आणि ते त्याने साज जंगलाला काय करता आली, एकत्रित करता आली आणि त्या जीवनाचा अद्भुत पट उलगडला गेला. साया surface and the pardus, the leopard that lose to surface, have also led Saj down a different path of discovery. आणि हे सगळं असताना की लेखक सांगतायत की साया सरफेस जो आहे स्कारफेस आणि पारडूस किंवा पारडस, द लेपर्ड दॅट लूज्ड टू स्कारफेस हॅव ऑल्सो लेड साज डाऊन अ डिफरंट पॅथ ऑफ डिस्कवरी. आणि त्याच्यामुळे साजला संशोधनाचा एक वेगळा मार्ग सापडला. डिफरंट पॅथ ऑफ डिस्कवरी, संशोधनाचा त्याला एक काय सापडला, एक वेगळा मार्ग सापडला. लर्निंग अबाउट देम अँड लूज टू देअर हॅबिटेट हॅज लेड साज टू क्रिएट द बफर कॉन्फ्लिक्ट रिसोल्युशन ट्रस्ट ऑफ इंडिया. आणि हे त्यांच्याविषयी जाणून घेतल्यामुळे त्याची वास्तव्याची ठिकाणे नष्ट होत असल्याचे साजला लक्षात आले आणि त्याच्यामुळे त्याने भारतीय बफर कॉन्फ्लिक्ट रिसोल्युशन ट्रस्ट BCRTI ही संस्था काय केली, स्थापन करण्यास प्रवृत्त झाले. इट्स ॲन एजन्सी दॅट द एज्युकेट विलेजर्स टू लिव्ह ऑन द फ्रिंग ऑफ द फॉरेस्ट ऑन द इम्पॉर्टंट of the
कन्व्हर्शन. आणि त्याच्यामुळे काय झालं की ही संस्था जंगलाच्या हद्दीवर राहणाऱ्या गावकऱ्यांना वन्यजीव संरक्षण संवर्धनाचे काय करत होती, महत्त्व शिकवत होती. We are the heart of the man-animal conflict zone, explained साज. आणि आपण मनुष्य पशु संघर्ष क्षेत्राच्या मध्यभागी आहोत, साज स्पष्ट करतायत. There is no specific buffer zone here around the Nagarhole. आणि नागरहोलच्या सभोवताली कोणताही विशिष्ट बफर झोन नाहीये, प्रतिबंधात्मक क्षेत्र नाहीये. आणि the core area of the forest ends where the fields again. In dry season, elephant and the wild boar incursion into fields are very common. Old leopard like pardos who have loose territory in the forest often carry away livestock from villages. नागरहोलच्या सभोवताली कोणताही बफर झोन नव्हता आणि तिथे मुख्य जंगलाचा मुख्य भाग संपतो. तिथेच काय होत होता, शेतीचा भाग सुरू होत होता. कोरड्या हंगामीत हत्ती रानडुकर शेतात हल्ले करायचे आणि पारडस सारखे हद्द गमावलेले वृद्ध बिबटे बरेचदा खेड्यापाड्यातून गुरेढोरे जंगलात पळवून घेऊन जातात. आणि यामुळे प्राण्यांविषयी स्थानिकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण होता. ओल्डर लेपर्ड लाईक पारडूस हू हॅव द लूज टेरिटरी इन द फॉरेस्ट ओपन कॅरी अवे लाईव्हस्टॉक फ्रॉम द विलेजेस. आणि ते बिबटे काय करायचे, तिथल्या प्राण्यांना घेऊन जायचे. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की दिस क्रिएट्स द रिसेंटिमेंट among locals towards the animals on occasion leading to the unpleasant situation. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की गावातली जी लोकं आहेत त्या गावातल्या लोकांमुळे प्राण्यांविषयी स्थानिकांमध्ये असंतोष निर्माण व्हायचा, चीड निर्माण व्हायची आणि ज्यामुळे अप्रिय परिस्थिती उद्भवायची. अनप्लीझंट सिच्युएशन, त्याच्यामुळे काय निर्माण व्हायचं की ज्यामुळे अप्रिय परिस्थिती काय करायची, उद्भवायची. Putting tourist currency of good use under the BCRTI umbrella, SARS provide local with occasional training with the aim of the educating locals on the merits of the conversion and to help them benefit from tourist currency. आणि या साजमुळं तिथं काय शक्य झालं तर BCRTI अंतर्गत पर्यटक चलनाला योग्य वापर करण्याच्या उद्देशाने साजने स्थानिकांना वन्यजीवन संरक्षणाचे काय सांगितले, फायदा आणि महत्त्व सांगितले. आणि त्याच्यामुळे काय झालं की कन्व्हर्जन अँड हेल्प देम द बेनिफिट फ्रॉम द टुरिस्ट करन्सी. आणि टुरिस्ट जे आहेत, पर्यटक जे आहेत ते आल्यानंतर त्यांच्या स्थानिकांच्या जीवनामध्ये चलनाचा योग्य कसा वापर करता येईल हे. The visitors at the resort are welcome to the volunteer to teach a skill training class of their choice. आणि त्या योगे पर्यटकांच्या चलनाला इथं फायदा मिळू शकेल. पर्यटन निवासामध्ये येणाऱ्या पाहुण्यांना त्यांच्या आवडीचं कौशल्य प्रशिक्षण वर्ग अगत्याने निमंत्रित केले जाते. The acquired skill enable locals to find employment with any one of the numerous wildlife resorts in the region, if not in a far away city. आणि तिथं जे आवडीनुसार जे कौशल्य प्रशिक्षण वर्ग शिकवले जायचे तर ते शिकलेल्या कौशल्यामुळे स्थानिक लोकांना कोठे दूर न जाता जवळपासच्या एखाद्या वन्यजीव पर्यटन निवासनामध्ये काम मिळवणं काय व्हायचं, सोपं जायचं. मडेगौडा is one such a local agriculturist who is trained at BCRTI and is now a certified naturalist employed by the Bison. मडेगौडा हा असाच एक स्थानिक कृषी तज्ज्ञ आहे की जो BCRTI मध्ये प्रशिक्षण घेत आहे आणि आता द बायसन मध्ये तो प्रमाणित निसर्गवादी म्हणून काय करतोय, काम करतोय. I have lost
almost 80% of season's yield of the sugar cane, so such animals attack. पूर्वी मी अशा प्राण्यांच्या हल्ल्यांमुळे उसाच्या हंगामात जवळजवळ 80% उत्पादन गमावले आहे. I used to hate them, आणि मी त्यांचा द्वेष करीत असे. But now I have learned how important these animals are and the value of protection them, he says. परंतु आता त्याला काय कळलेलं आहे की मी या 80% जवळजवळ त्याचं ऊसाचं उत्पादन जे आहे तर ते त्याने गमावलं होतं या प्राण्यांमुळं, आणि त्याच्यामुळे या प्राण्यांचा तो काय करत असं मडेगौडा द्वेष करत असत, त्याला राग येत असेल. परंतु हे प्राणी जसे आहेत ते किती इम्पॉर्टंट आहेत, किती मौल्यवान आहेत, आणि त्याचे संरक्षण करणं कसं गरजेचं आहे, आवश्यक आहे, ते मी आता काय केलेलं आहे, शिकलेलो आहे. आय हॅव नोन दीज जंगल्स फॉर 35 years. आणि ते म्हणतायत की मला हे जंगल जे आहे मी या जंगलाला 35 वर्षापासून ओळखतो. आय न्यू वेअर द ॲनिमल्स आर अँड आय रिअलाइज आय कॅन गाईड विजिटर्स अँड गेट पेड फॉर इट. आणि ते म्हणतायत की प्राणी कुठे असतात हे मला माहीत आहे, आणि पर्यटकांना मार्गदर्शन करून मी अर्थार्जन करू शकतो हे माझ्या लक्षात आले आहे, आणि एक प्रकारे हे प्राणी माझी परतफेड करीत आहेत. इन अ वे द ॲनिमल आर पेइंग मी बॅक. आणि हे माझ्या कामाची परतफेड करत आहेत. द फॉरेस्ट हॅव टॉट मी मेनी थिंग्स. आणि या जंगलाने मला काय शिकवल्या, बऱ्याच गोष्टी शिकवल्या. फॉर इन्स्टन्स लिसनिंग इज अ सेन्स ऑफ मोर इम्पॉर्टंट दॅन साईट. सी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग्स मडेगौडा सेड हिअर. दृष्टीपेक्षा श्रवण हे अधिक महत्त्वाचे असते हे त्याला कळलं. We have to switch off your vehicle, sit and listen, for the forest is constantly communicating through the voices of bird and animals, he explained. तुम्हाला वाहन बंद करून बसावे लागते आणि ऐकावे लागते, कारण पक्षी आणि प्राण्यांच्या आवाजातून जंगल सतत संवाद साधत असते, असं स्पष्टीकरण ते देत आहेत. ही एक्सप्लेन. ट्रॅकिंग अँड ॲनिमल ऑल्सो टीचेस यू लाईफ लेसन. आणि काय शिकवतायत आपल्याला बघा, प्राण्यांचा मागोवा घेण्यातूनही आपल्याला जीवनाचे धडे काय होत असतात, मिळत असतात. द ब्लॅक पॅन्थर हॅज टॉट मी पेशन्स. पण त्या ब्लॅक पॅन्थरकडून मडेगौडा काय शिकले, संयम, पेशन्स. बट अबाव ऑल इट हॅज टॉट मी टू नेवर स्टॉप डिस्कवरिंग. आणि हे सर्वातून मला काय शिकायला मिळेल तर शोध कधीही थांबू नये. द फॉरेस्ट हॅव टॉट मी मेनी थिंग्स. आणि प्राण्यांचा मागोवा घेण्यातून आपल्याला जीवनाचे वेगवेगळे धडे मिळतात. काळ्या चित्ताने मडेगौडांना काय शिकवलं, संयम शिकवला, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शोध कधीही थांबू नये. द ब्लॅक पॅन्थर हॅज टॉट मी पेशन्स. त्यांना काय शिकवला, संयम शिकवला. बट अबाव ऑल इट हॅज टॉट मी अ नेव्हर स्टॉप डिस्कवरिंग. आणि याच्यातून मला काय शिकायला मिळालं की शोध आपण कधीही थांबू नये. देर आर जस्ट सो मेनी अमेझिंग एक्सपिरियन्स टू लर्न अँड शेअर विथ द वर्ल्ड. आणि मडेगौडा म्हणतात की अशा कित्येक विलक्षण अनुभव आहेत ज्यातून शिकता येण्यासारखे आहे आणि जगालाही सांगता येण्यासारखे खूप काही आहे. लँड रोव्हर इंडियाद्वारा प्रकाशित याच्यातनं हे घेतलेलं आहे. सी अँड ट्रॅव्हलर मॅगझिन पब्लिश बाय लँड रोव्हर इंडिया. आणि त्याच्यातला हा एक्स्ट्रॅक्ट आपल्याला इथे दिलेला आहे. आणि याच्यातनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. तर काय काय शिकायला मिळतं आहे तर पेशन्स, डिस्कवरिंग आणि एक्सपिरियन्सेस वी हॅव टॉट टू ऑल वर्ल्ड, की जे आपण ज्यातून शिकता येण्यासारखे आहे आणि आपण जगालाही त्याच्यातून खूप सारं काही शिकवू शकतो. So watch the video, like, subscribe my channel.